तर तुम्हाला राजमा दाखवते आता। हो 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 आता तुम्ही बघू शकताय। आणि आपले राजमा व्यवस्थित उकडलेले आहेत, जरा वेळ लागतो। हे बघा अशा प्रकारे झाले पाहिजेत। कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग। तर मंडळी डायरेक्ट सुरुवात आज आईकडून। तर आई आज काय बनवतो? आज बनवतो राजमा बनवतोय। तर प्रोसेसिंग वरतीच आहे ऑलरेडी। आणि आता काय काय लागणार आहे तुम्हाला सांगतो। आणि राजमा आम्ही आता फर्स्ट टाइम बनवतोय घरी, आणि याच्यासाठी भरपूर धडपड चालू होती बरेच दिवस। आणि खरी गोष्ट तर बघायला गेलात ना तुम्ही, तर राजमा पटकन सगळ्या दुकानात अवेलेबल नाही आमच्या इकडे। तर बराच शोधावा लागला, त्याच्यानंतर तो सापडलाय। काल तर पूर्ण बाजारपेठ पालती घातलेली, भेटलेच नाही। हा सो आज भेटलाय नशिबाने। तर म्हटलं बनवूनच टाकूया आणि बघूया। तरी आपण असं म्हणतो ना राजमा चावल, तर प्रत्यक्ष आज अनुभव बघूया की राजमा चावल नक्की बनतो कसा। सो डायरेक्ट आता काय काय लागणार आहे आई? सगळ्यात आधी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, आलं लसूण, धने, जिरे, खडे मसाले, काळी पूड, लाल मसाला आणि छोले मसाला। तो कुकरची शिट्टी ती बघा तिकडे झालेली आहे। तर त्याच्यात काय आहे? राजमा उकडत ठेवले, राजमा उकडत ठेवलेले आहेत। तो आता आपण मसाला बनवून घेऊया। ओके, राजमाचा मसाला बनवून घेऊया। चला तेल टाकूया तव्यात। सगळ्यात पहिले तर आईन टाकले धने आणि जिरा, आता त्यातच कांदा टाकूया। आणि आता कांदो व्यवस्थित परतून घेऊया। आता टोमॅटो टाकूया। टोमॅटो व्यवस्थित परतून घेऊया। अशा प्रकारे आपलं भाजून तर झालेलं आहे व्यवस्थित। आणि आता सगळं काढून घेऊया प्लेट मध्ये। थंड करून मिक्सर लावून घ्यायचं। थंड करायचा आणि मिक्सरला लावून घ्यायचा। तर तुम्हाला राजमा दाखवते आता। हो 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 आता तुम्ही बघू शकताय। आणि आपले राजमा व्यवस्थित उकडलेले आहेत, जरा वेळ लागतो। हे बघा अशा प्रकारे झाले पाहिजेत। परफेक्ट झालेले आहेत। आणि दुसरी गोष्ट तर आणि आपण जी ग्रेव्ही आता बनवली होती ना, म्हणजे जे भाजून वगैरे घेतलं होतं टोमॅटो वगैरे ना, ते पण एकदम व्यवस्थित परफेक्ट झालेलं आहे। हे बघा इकडे आपला मिक्सर रेडी आहे मस्त। हो आता विलंब नको करूया, आता डायरेक्ट घेऊया, म्हणजेच बनवायला जाऊया। सो चला। तर सगळ्यात आधी तेल, तेल गरम झालंय, तेल गरम झालंय। आता त्याच्यामध्ये टाकूया आपण डायरेक्ट वाटण आपला। तेल थोडं जास्तच लागतं। आणि आता टाकूया आपण मसाला। तर तुम्हाला खडे मसाले मिसिंग दिसत असतील, तर एकच गडबड झाली। गडबडीत खडे मसाले अगोदर टाकायचे होते, ते आई टाकायला विसरली। आता सगळं व्यवस्थित भाजून घेऊया। तुम्ही अगोदरच टाका, तर रामको फॉलो करशात तर तुम्ही पण चुकशात। पटकन विसरली गडबडीत।
फायनली आता टाइम झालेला आहे आपले काय राजमा. पातळ असेल तरी पण बनवू शकतोय, पातळ करू शकताय, पण अशीच त्याची टेस्ट एकदम जबरदस्त लागेल असं मला तर वाटते. पण थोडंसं पाणी टाकूया, मिक्सरचं भांड धुवून घेऊया. आणि पाणी जे यूज करते ना ते गरम आहे, गरम पाण्याने तरी येते वरती मस्त. कोणी कोणी राजमा खाल्लाय कमेंट करून नक्की सांगा. बघूया किती जणांनी अगोदर टेस्ट केलेला आहे. आणि मीठ राजमा उकडतानाच टाकलंय, तेव्हा नंतर आता बघून टाकायचं किती त्या अंदाजे. मीठ आम्ही आत्ता ऍड केलेलं आहे थोडं, तर जसं की बोलली अगोदर टाकलंय आईने उकडताना, त्याच्यामुळे तुम्ही जर टाकत असाल तेव्हा पण असंच टाका तुमच्या याने. आणि कमेंट होत्या, दोघांच्या कमेंट होत्या आज की जेवायला बोलव तर जेव घ्यावा, जत्रे घ्यावा, कधी पण यावा, जेव घ्यावा. सोमवार मंगळवार वार पाळत असतात तर डाळ भात. तुम्ही पाळत असतात तर नॉनव्हेज कधी पण. आणि आता फायनल रिझल्ट साठी रेडी राहा. हे बघा, बघू शकताय आपला राजमा रेडी झालेला आहे. हे बघा, तर तुम्ही रेड तुम्हाला पाहिजे असेल तर तुमच्या मसाल्यामध्ये जो कलर असेल तसा, आणि नाही तर तुम्ही कलर सुद्धा यूज करू शकताय, पण आम्ही काय कलर यूज करत नाही आहोत कारण कलर घरी अवेलेबल नाही. जे घरी असेल त्याच्यापासनं पातळच ठेवा, म्हणजे थंड झाल्यावर अजून ते जास्त जाड होणार आहे. हा, जाड होणारच 100%. आणि गरम गरमच शक्यतो ट्राय करा, मस्त भातासोबत वगैरे किंवा चपाती भाकरी काय असेल ते. बंद करूया. पण बोलतात ना राजमा चावल, तर बघूया आपण आज मस्तपैकी ट्राय करून कशा प्रकारे भातासोबत लागणार आहे गरमा गरम. सो आपली डिश रेडी झालेली आहे अशा प्रकारे. जेवण पण आपलं रेडी झालेलं आहे आणि जसा सेटअप असतो सेम टू सेम तसाच राजमा चावलचा तुम्ही बघू शकताय. आणि इकडे बाकी पण आता जेवायला बसलेत. आणि व्हेज तर माझ्यासाठी आहे कारण आज इकडे मासे आहेत. जे मासे मला अजिबात आवडत नाहीत, कडे आणि कडीतले मासे. असं काय नाही कोकणातले तर मासे आवडत नाही असं नाही, तर कडीतले काट्यांना घाबरून मी मासे खात नाही एवढाच, बाकी काय नाही. अगदीच काय नसला तर कडी पण खातो, तसं काही नाही असला तर नाही. सो मंडळी, आता आपण टेस्ट करून बघूया कशा प्रकारे आपण भातासोबतच खाणार आहोत. तर आज बुधवार आहे त्याच्यामुळे मासे आहेत. वार आमचं हक्काचो आमचो ना की सगळ्या आमच्या पट्ट्यातल्या सगळ्यांचो. कुडाळ तालुक्यात आज बाजार आहे आमचं, त्याच्यामुळे यवा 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 टेस्ट करून बघूया. थोडं थोडं लावून लावून खाऊया, गरम असं एकदम मंडळी. खैसर तर स्ट्रीट फूड असा नाही, राजमान चावल असे ह्याच्यातनं देतात बारक्या बारक्या बाउल मधनं, म्हणजे काय म्हणतात ते आपण द्रोण असतात त्याच्यातनं देतो. वडापाव कसे आमच्याकडे फेमस तसे हा राजमा चावल. मग थोडस भात आणि असं खोलपी कसा असता आपण पानाची खोलपी असतात तशात देतं, चमचो देऊन वरती राजमा अशी ह्या टाकून राजमा नाश्त्यासारख्या खातात. हा, नाश्त्यासारख्या पोहे कसे आमच्याकडे खातात तसे. या मंडळी आकारा टेस्ट एकदम जबरदस्त, बऱ्यापैकी बघायला गेलं तर पनीर सारखी पण एकदम भारी. जबरदस्त झाले एकदम खतरी. काही खाऊन बघता आता. मस्त आले ना ते. काय म्हणतात ते आपले चवळे आणि आपले असं तसेच असत, फक्त हे जरा नरम जास्त आणि लांब असतं आणि त्याला टेस्ट पण असं जरा वेगळी. वालीचे घर असतात तसे. हा, सेम टू सेम बऱ्यापैकी बघितलं तर वालीच्या घरासारखी. खरं मस्त
खरंच मस्त आहे, एकदम भारी, माका तर आवडला. व्हेज असतो तेव्हा करूच हरकत नाही. करू हरकतच नाही. पाहुणे बिवणेला व्हेज कधी असला कसा करायचा वेगळा करायचं, त्यांना पण असा ह्या वाटतं जरा. आता आपल्याच घरात आठवड्यात नाही एक दिवस. सो या मंडळी जोक. अशा प्रकारे आजचा आपला दिवस गेलेला आहे एकदम जबरदस्त. तर काम धावपळ सगळं चालूच असतं, पण आपल्या घरामध्ये आल्यानंतर घरातल्यांसोबत जेव्हा असा हॅप्पी टाइम जातो ना तेव्हा त्याचं काहीच वाटत नाही. एकदम अशी एनर्जी येते की दुसऱ्या दिवशी सुद्धा याच उत्साहाने काम करायचं आहे. सो खूप चांगलं वाटतं की या गोष्टीमुळे आपण जे काही करतोय ना, आणि तुमचा सपोर्ट तर भरपूरच आहे, याच्यामुळे आपण तर कनेक्ट आहोत रेग्युलर. आपण तुमचे कमेंट असतात, तुम्ही मला रेग्युलर बघताय, तुम्ही आम्हाला जबरदस्त सपोर्ट करताय, तर त्यामुळे एक वेगळीच एनर्जी असते की रेग्युलर ब्लॉग बनवायचे आहेत ते आहेच, पण खूप चांगलं वाटतं की यामुळे आमच्या घरात एकदम पॉझिटिव्ह वातावरण असतं आणि सारखे आम्ही एकमेकांशी बोलत असतो. मेन म्हणजे मी घरात असतो, आईसोबत जास्त कनेक्टेड आहे कारण प्रत्येक गोष्ट आईसोबत शेअर करतो, तर खूप चांगलं वाटतं. आणि उद्देश एवढाच आहे की सगळेच प्रत्येक फॅमिली आमच्यासारखी अशीच हॅप्पी होऊ दे, एकमेकांमध्ये कम्युनिकेशन असू दे. खूप चांगलं वाटतं जेव्हा सगळे मिळून मिसळून असतात. आमच्या घरात तर असंच वातावरण असतं, एकदम रुसवा फुगवा प्रत्येकाच्या घरात असतो. आमच्या पण मध्ये मध्ये जरा चढउतार चालू असतात, पण ते टिकत नाहीत, म्हणजे असं 20 मिनिटासाठी पकडा, कारण ते जमतच नाही, पहिल्यापासून सवय तशी आहे. सो तुम्ही पण असेच राहा एकदम हॅप्पी. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.